तिथंसुद्धा आम्ही ही पत्रिका पोचवलेली आहे आणि त्यामुळे गोव्यातील जे प्रमुख कार्यकर्ते आहेत किंवा जे इकडचे मतदार आहेत हे सगळेजण उपस्थित राहतील याची आम्ही जास्तीत जास्त काळजी घेतलेली आहे आणि लोकांपर्यंत पोचलेलो आहोत. आता मेळावा आयोजित केला होता, पत्रकामध्ये म्हटलेलं आहे की सक्षमपणे प्रतिनिधी जाऊन विधानसभेमध्ये बोलणारा आणि आपला आवाज म्हणजे केवळ महार समाजाचाच नाही तर या मतदारसंघामध्ये 33,000 मतदार आहेत ज्यांचा आवाज बनणारा केवळ काही मोजक्याच लोकांचं हे घेऊन आवाज घेऊन जाणारा नव्हे तर सगळ्यांचे प्रश्न घेऊन जाणारा आणि एज्युकेटेड सक्षम असा एखादा उमेदवार आम्ही निवडून द्यावा. अशा निवडून देण्यासाठी पक्षानेही त्याचा विचार करावा अशा ह्या गोष्टीसाठी आम्ही करांगली मेळावा आयोजित केलेला. मतदारसंघ राखीव मतदारसंघाचा असोच आम्ही विचार केलो आणि शक्यतो आमच्या सगळ्या मतदारांनी एकत्र व्हावं असं आमचं आहे. कारण आम्ही तशी पार्टी आणि हे वगैरे घेऊन आम्ही सगळीकडे जाण्यासाठी तसा विचार आम्ही केला नाही. आपल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त आम्ही काहीतरी म्हणजे प्रभाव टाकू हा बाकीच्यांना मग बाकीच्या उमेदवारींना आम्ही ढवळाढवळ केल्यासारखं वाटेल म्हणून आम्ही शक्यतो विचार तुमच्याकडे इच्छुक उमेदवार आहेत भरपूर आहेत आमच्याकडे भरपूर नको इच्छुक आहेत आणि काम करायला सुरुवात केलेली आहे. काम करायला सुरुवात गेल्या फावटी सुशिक्षित व्यक्ती आशिल्ले तुम्ही कोण नाशिल्ले खूपशे लोक अशी परत पुनरावृत्ती जावची ना. समज आता बीजेपीन समज तुमच्या समाजाचो दिलो, काँग्रेसीन तुमच्या समाजाचो दिलो, इतर पक्षांनी तुमच्या समाज म्हणजे तुम्ही कोणा वांगडा रावतले ठरयल्या. आयज प्रामुख्यान गजाल आसा आता हो प्रत्येक दशकात आम्ही अशें म्हणिना की आमच्या समाजाचो विचार करूंक ना. मनोहर पेडणेकर आसत तांकां एमजीन तिकेट दिल्लेली, बाळकृष्ण धारगळकर आसत तांकां एमजीन आनी परतून काँग्रेसीनूय तिकेट दिल्लेली, किशोर परवार आसा तांकां मगो पक्षान दिली आणि मी स्वता ॲडव्होकेट जितेंद्र गांवकाराक काँग्रेस पक्षान दिली. त्यावेळी असं झाला की प्रत्येक जाण आपापल्या परीन समाजाक एकठांय करपाचो प्रयत्न केलो आणि तेतून खंय तरी चुका बिका जाली आसतली. पूण ह्या वेळाचेर जे ज्येष्ठ कार्यकर्ते आमचे आसत पेडण्याचेच न्ही तर सबंद गोंयचे आणि एकत्रीत येवन असो विचार केलो की बाबा ह्या वेळाचेर तरी आमी एकत्रीत हो विचार कित्या खातीर करिनू जेणे करून आमचो समाज एकठांय हाडून एक बाकीच्या समाजा बद्दल एक मेसेज वयतली की बाबा ह्यो समाज एकठांय जालो आणि खंय तरी विचार करपाक आमी भाग पाडटले अशातलो हो उद्देश आसा. उमेदवार कोण आसतले येणाऱ्या काळान हेची सगळी जी ह्या आसत काय आसा जातली. पूण प्रामुख्यान हो मेळावो जो आसा हो मेळावो आमच्या समाजाक आमची ताकदीची जाणीव करून घेवप, आमच्या समाजाक एकजूट येयल्यानंतर काय करू शकतो आमी ही तांकां एक जाणीव करून दिवपाची गरज आसा. आणि हो समाज गोंया राज्यान सगळ्या बाबतींत हो समाज कॉन्ट्रिब्युशन करता. राजकीय क्षेत्रांत जावं, शैक्षणीक क्षेत्रांत जावं, आर्थीक क्षेत्रांत जावं, सामाजीक क्षेत्रांत जावं. सो अशा समाज सगळ्या बाबतींत जर कॉन्ट्रिब्युशन करता जाल्यार राजकीय बाबतींतूय कॉन्ट्रिब्युशन करत आसता. जशें मिलिंद भाईन सांगलें की एक सक्षम नेतृत्व जाय पेडण्याक. आमकां खंयच आमी टिका करिनू ह्या प्रेस माध्यमाच्यान आमी खंयच टिका करिनू. पूण आमकां एक दिसता की ह्या समाजासून एक सक्षम भुरगे आसात जे पेडण्याचो आवाज विधानसभेत बऱ्या रितीन मांडू शकतात. हेच्या पयलीं काही खुबशे उमेदवार गेले तेंच्यांनी मांडले पूण सगळ्या समाजाचो विचार घेवन ते करपाची गरज आसा. आनी तेजे खातीर एक प्राधान्य आमी आमच्या समाजाक दिलां की एकठांय येवन हो विचार करपाचो. समाज कोण्या फाटल्यान रावतलो, उमेदवार कोण आसतले, खंयच्या पक्षान तिकेटी दितले हे पुढचे काळ. त्याच्यानुसार आम्ही समाज परतून असे एकत्र येऊन आम्ही पत्रकार परिषदे घेऊन आम्ही आमचो पाठिंबो कोणाक आम्ही पुढे हाडटलो तो आम्ही पाठिंबो दितलो. एकच उमेदवाराच्या पार्टीक दिला समाज म्हणान आयज आम्ही समाज म्हणान म्हणजे आता आम्ही जे पत्रकाच्या विधान समजा जर कोणी म्हणजे त्या ह्याच्याप्रमाणे जर समजा उमेदवार सक्षम ना जाल्यार त्याका आम्ही शक्यतो आम्ही म्हणजे जो सक्षम असतो त्याच्याकडे विचार करतो. आता समजा त्याचा विचार करता. आयज आमचा प्राधान्य आम्ही हो पत्रकार परिषद घेऊन सगळ्या गोंयच्या जनतेक जसे आम्ही म्हटले पेडणे मतदारसंघ आसातच
पूण ह्या मेळाव्याक इतर गोंयचे आमचे समाज बांधव ते ह्या मोठ्या प्रमाणात सहभागी जातले असो अशातलो मेळावो आसा ह्या मेळाव्याक समाज हो मेळावा कित्याक तुम्ही जशा पद्धतीने काम करतात समजा फाल्यां तुमकां सोडून भायली एखादी व्यक्ती दिली म्हणजे तुमच्या समाजाची तर तुमची त्यांना काय असतली पळय तेज्या खातीर आमी योग्य टायमाचेर परतून आमचो जो काही निर्णय आसा आतां आमी हांगा सगळे बसले की वैयक्तीक दृश्ट्या ना आमी एक समाजाक प्रतिनिधित्व करता आनी ह्या अनुशंगाने पत्रकार परिशद आमी घेता सो जो निर्णय आसतलो जो निर्णय आमी बाकीच्या इतर सगळे आमच्या कार्यकर्ते जावं आमचे जे वोटर आसा तांकां सगळ्यांक विश्वासान घेवन जो निर्णय जातलो तो निर्णय आमी तुमच्याच माध्यमांतल्यान परतून आमी जाहीर करतलो. आता तुम्ही सांगतात हे केवळ आमच्या समाजाचेर अवलंबून ना किंवा आमच्या समाजाच्या वोटाचेर फाल्यां आमचो मनीस निवडून वयतलो अशातलोय भाग ना तर तेज्या खातीर तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर.